बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. देवगड जामसंडे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील पाणी प्रश्नावरून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. पाहुयात. परवा पाणी येला, 4 दिवसांनी पाणी येला. कोणाला कॉल केलाय, हा कॉल केला. शेवटी फोटो मारले माझ्या भावा आमचे कर्मचारी आहे ना, त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. त्यांचं म्हणणं बरोबर असतं, त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. मॅडम आमच्या अजून प्रश्न नंबर घेऊन मॅडम तुमचा नंबर द्या. आम्ही काही मॅडम आहे ना, माझ्याकडे आहे ना, हा दुसरा नंबर फोन चेक करू. म्हणून आम्ही सीओ मॅडम आम्हाला 15 दिवसापासून वेळ देत आहेत, पण त्या भेटत नाही. त्यांच्या घरी प्रॉब्लेम झालेला आहे. कधी प्रॉब्लेम झाला? प्रॉब्लेम काय आहे? त्यांच्या घरी त्यांच्या बहिणीचे मिस्टर ऑफ झालेले आहे. ओके. त्यांच्या दुःखद ह्याच्यामध्ये आहे. कधी ऑफ झाले? आता काल झालेले आहे. काल झाले. मग आम्ही मागच्या मंगळवारपासून आम्ही सीओ मॅडम असल्या म्हणून त्या आमच्यासाठी नाही येत. नीट बोलते, आम्ही पण व्यवस्थित आमचे काय प्रश्न आहे ते कोणाकडे मांडायचे? मी तुमचा प्रश्न सॉर्ट आउट करत नाही का? सॉर्ट आउट करत नाही का? म्हणून आम्ही सीओ मॅडम कडे गेलो.
हे नाहीये म्हणजे तुमचं काम आहे मॅडम ते. सांगायचं सरळ. तुमचं पण काम आहे ते. त्यांना सरळ तुम्ही त्याचा सांगायचं. पगार घेताय. ऐकून घेऊया. बोला मॅडम. तुमची जर ही भाषा असेल ना नाही, नाही, आता- नाही, नाही, ऐका, ऐका, ही ऐका, भाषा ऐका, असेल ऐका, ना, तर मी ऐका, नाही, मला ऐका, पटत हा, नाही. ठीक आहे, असू दे. सॉरी. आम्ही सॉरीचा काय प्रश्न म्हणतो, नाहीये. 2 आठवडे आम्ही फिरके मारतो इकडे. आणि आम्हाला सॉरीचा प्रश्न वेळ नाहीये. दिली होती त्यांनी सीओ मॅडमने. वेळ दिल्यानंतर पण त्या उलट आम्हाला सांगतात की तुम्ही का आता आलात, माझी मीटिंग अशी लागली आणि तशी लागली. मी संध्याकाळी येऊन काय तो विजिट करते या संदर्भात काय असेल ते करूया पण साहेब, अशा आपण म्हणजे जर ह्या आम्हाला उत्तर देणार नसतील तर तुम्ही आता सीओ मॅडमला फोन करायचा. त्याला काय असेल तर ह्यांचं या आता आम्हाला उत्तर देणार नसतील तर तुम्ही आता सीओ मॅडमला फोन करायचा. आम्ही उत्तर देत नाही असं म्हटलेलंच नाही. सरळ मी तुम्हाला विचारलं, शांततेत आम्ही म्हटलं ना तुम्हाला. असल्यानंतर आपण फोन कसा करणार? मॅडम आमचा राग आम्हाला वेळ द्या की आम्हाला- आम्ही कुठल्या वेळ म्हणजे द्यायचा? खरं म्हणतो आम्ही ग्रामस्थांना फक्त. ग्रामस्थ किती वेळा येत आहेत ते सांगा मला. सगळं तुम्हाला वरती सांगितलेलं आहे, असे असे इश्यू आहेत, असं असं आहे. तुमचे सगळे तो मिळून आता काय घेतलेले इश्यू आहेत. झालाय त्याच्या आधीपासून आम्ही वेळ अहो, मागतोय त्यादिवशी ना. जर वेळ भेटलेली दिलेली वेळी चालत तर तुमची एवढं वेळ issue होती झाला त्या नसता. दिवशी मान्य, त्या दिवशी अचानक पालकमंत्री महोदयांची कलेक्टर ते मॅडम तुम्हाला मंगळवार आणि गुरुवारच भेटतो का? तेव्हा देवगडसाठी वेळ मग दिलाय जेव्हा ना. वेळ असेल ना तेव्हा इथे या आणि डिक्लेअर इतर करायचं. वेळी वेळ असेल तेव्हा या. काही गोष्टी आता इथल्या या कार्यालयाच्या ज्या नियंत्रणात नाही त्या आम्ही- ज्या- याबद्दल नाही. आम्ही किती हा, वेळ बरोबर आहे. किती वेळ फिरायला लागायचं म्हणजे ऐका ना, आम्हाला मॅडम. सांगा. हा जो meeting आहे, कलेक्टर मीटिंगचा विषय आमचं ऐकणं. आमचं ऐकणं. हा, मॅडम, दोन दिवस व्यवस्थित ऐकून घ्यायचं. ग्रामस्थ दिले. भडकले तर ती आम्हाला जबाबदारी मंगळवारी पण तुमचीच भेटत आहे. नाही, गुरुवारी पण तुम्ही भेटत कामं नाही. करत नाही म्हणून ग्रामस्थ बडबडताय. मग आम्ही काय करायचं? कोणाला मस्ती ना आली आहे मुद्दामून येऊन इकडे टाइमपास करायला. आम्ही कोणी म्हटलं पण नाही मस्ती नाही. माझा मग केबिनचा शिस्तीत बोला, दरवाजा मॅडम, आम्ही मी बोलतोय गेला. ना. मी शिस्तीतच बोलते. माझा केबिनचा दरवाजा हा सर्वसामान्यांसाठी ओपन असतो. मी Open तुम्हाला नाही असतो, मग पण reply आवाज करा. खाली करूनच बोलायचं. आवाज खाली कशाला? माझा आवाजच असा आहे. आवाज तसा असेल माझा तर आवाजच असा आहे. तुम्ही तुम्हाला रिप्लाय द्यायचा असेल तर द्या, नाही तर ठीक आहे, तुमचं चला. कॅमेरा समोर सांगा की मला रिप्लाय द्यायचा नाही म्हणून. सांगायचं. मी मला सगळ्या नाही कॅमेरा द्यायचा, समोर आम्हाला सांगेन. सांगायचं. मी आम्हाला कॅमेरा सांगायचं. समोर सांगेन या नगराध्यक्ष मॅडमला बोलता येत नाहीये, त्यांना ग्रामस्थांचे प्रश्न सोडवता नाही, येत ऐका, नाही. ऐका, अशा ऐका. पद्धतीने यांचा रिप्लाय आलेला आहे आम्हाला. ग्रामस्थांनी काय करायचे? ग्रामस्थ बोला तुम्ही. चला झालं ना मगाशी तुमचं झालं नाही, नाही, अजूनही ना? काय नाही, तुम्ही नाही, आलं नाही, नाहीये, पाणी मॅडम. येत नाही. तर पाण्यावर तुम्ही काय तोडगो काढणार तो तुम्ही सांगा ना. टँकर नाही तुमच्याकडे, मग जनतेने काय जीव द्यायचो की काय पाण्याची वाढ? नाही, त्यांच्या तुमचं घरात काम आहे. पाणी नाही पुरवत तर तुम्ही टँकर पाणी पुरवू या करा, पोचवा. टँकर देऊ शकत नाही त्या. आपण एक मग फिरायला किती येतात तुम्ही? टँकर हे देत नाही म्हणतात ना, आपल्या लेखी आम्हाला दिलेलं आहे. लेखी- दिलेलं आहे ना, लेखी कारण सांगितलं, त्याचं आम्ही उत्तर विचारलं लेखी त्या काय. लेखनमध्ये दिलं आहे ना, दिलेलं आहे. आम्ही लिहिलेलं आहे. महिन्यातून आमका 11 दिवस फेकत पाणी येतात आणि तुम्ही महिन्याची बिलं कशी काय काढता? एक तर बिल अर्ध करा नाही तर टँकर पुरवा. एक काहीतरी करू शकता तुम्ही. आज बघा पवनची लाईन 3 लाईनी सोडलेली आहे. आणि 20 लाईनी सोडलेली नाही आहे. नाहीये मग आम्ही म्हणून. काय करायचा? तुम्ही पुरवणार आहात घरापासून पाणी आमका? साहेब, प्रत्येक जण घेऊ शकत नाही ना पाणी विकत. तुमची बिलं भरणार, आम्ही 400 रुपयाची टाकी मागवणार. पण शेतकऱ्याला घेतात, पण देत नाही. 500 लिटरचे कोण देणार तुकडे? 300 तर 200. चालू आपलं पाणी किती दिवसात जातं? आठवड्यातनं 2दा. काय झालंय माहिती आहे, जयगाव पाईपलाईनचं काम चालू आहे. त्यामुळे आठवड्यातले 4 दिवस आम्ही पाईपलाईनचं काम करतोय. आठवड्यातले 4 दिवस, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार. एकाच दिवस पाठीपुढे कामगारांचा ऍडजस्ट होतं, दिवस पाठीपुढे होतो. आठवड्यातले 4 दिवस सरासरी आम्ही काम करतोय. हे काम चालू असल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झाला. आठवड्यातून 2 वेळेस पाणी येतं. कारण सकाळी आम्ही ते पाईपलाईन नाही, नाही, आता आपल्याला काय करता येईल ते जरा. आता आम्ही काय करणार मी आहोत, 2 मिनिटात उद्या किंवा परवापासून गाय काढायचं काम चालू होणार आहे. मग ते तेव्हा दैगावला. हा, चालेल. त्याच्यानंतर ते गाय काढायचं काम चालू झालं की 15 ते 20 तारीख नंतर आम्ही ते काम आमचं बंदच करायचं आपल्याला ठरवलं. पाणी पुरवठा आणि योजना- मग पाणी नंतर रेग्युलर आम्ही चालू करणार. म्हणजे म्हणजे तुम्ही गाळ काढणार पण अगोदर उद्या गाळ काढून जाणार. आज पवनची लाईन सोडून द्या. पाणी जास्त सोडायचं. आमचा गाळ काढून गाळ बसापर्यंत पाणी सोडून जा. पाणी पुरत होतं. आता बघा. पंचायतीच्या आज पाणी ऐवजी आलं लोकसंख्या, नाही तर काय? आताची property- उद्या पाणी येणार असं. आज पाणी येण्यासाठी पाईपलाईनचं काम चालून पाणी बंद केलं आम्ही पण सोडलं तर सांगतो. सगळ्यांनी लाईन सोडायला होते ना. 3 लाईनी
पाणीवालेच पैसे भरतं रेशमी लाईनवाले पैसे नाही भरत. हो तुमच्या लक्षात येत नाही. आज आम्ही पाईपलाईनचं काम केलं, 7 वाजता पंपिंग बंद पाणी केलं. शिल्लक जेवढा पाणी टाकीत होता तेवढा सोडला. दुसरी गोष्ट, आमच्याकडे स्टोरेज क्षमता कमी असते. आम्ही तुम्हाला परवाही पण मी काय सांगितलं, म्हणतो? जर मी ह्या पाण्यात सोडलं नसतं, आता मी तुम्हाला सांगतोय 3 लाईनिंगचा नाही म्हटला 6 फूट पाणी टाकीत होता. 6 फूट म्हणजे तुम्हाला सांगतोय तरी 2-2.5 लाख लिटर पाणी होता. आपण ह्या त्या- जर- ऐकून त्या घ्या, दोन 3 मिनिटं. लाईनीचा जरा ह्या कमी जर मी केला सोडलं असता, नसतं, आणि एका तर लाईनीत रात्री सोडलं 1 वाजता असतं, आमची तेवढा टाकी फुल झाली पगार असते. हा? मग आम्ही काय करतो, त्या- जेवढ्या लोकांना पाणी जाता तेवढा सोडू आम्ही प्रयत्न करतो. टाके पूर्ण खाली करतो आणि रात्री परत ते भरून परत सकाळी सोडतो. उद्या तुमका सकाळी 6 वाजता पाणी पण येतात. तोपर्यंत बाकीची रेशमी लाईनवाली वेळी वेळी चालती. टँकर घ्या हेच विषय बाकी काय नाही. त्या साहेबांच्या काय मॅडम माहिती? लक्षात दिलं. ऐका ना. मी त्यांच्याशी आता- परवाही बोललोय ऐका विषय. ना, आता मे महिना आहे, लोकांकडे सण सूद सगळं काही लग्न कार्य. त्याच्यासाठी काय आम्ही जमतं आता लोकांना? निर्णय घेतलो असा की 15 आज तारीख किती असा 15 जा आमचं काम 31 मे पर्यंतचा चालणार होता. आता या लोक मुंबईवरून इलं, सगळे बाहेरून लोक आलेत, याच्यासाठी आम्ही आता असो निर्णय घेतलो की 15 मे जा पुढे 15 दिवस काम चालू होणार होतं आता बंद करायचा आणि 16 पासून रेग्युलर पाणी पुरवठा चालू करायचा. म्हणजे रोज पाणी सोडणार. रोज म्हणजे जसा तुमचा पहिला होता तसा. रोज येणार का? पण माझी एकच सांगी आहे, जाग्यावर इल्यापासून एकतात, तुम्ही सोडल्यापासून एकतात, नाही, जाग्यावर तर तू पुन्हा तू करायचं. मगाशी सांगितलं तर बरोबर असा जो पुन्हा कर्मचारी करायचं. आहे त्याला आम्ही त्याच्यावर त्याला आम्ही लेखी पत्र देतो आणि त्याला आम्ही समज देतो. आणि प्रत्येकाचं तुमचं काम आहे लाईन चेक करायची, कोणाक पाणी गेला कोणाक नाही गेला. आम्ही वॉलमन का तसं त्या दिवशी फोन केलाय मी आणि लाईनी बघले दुसऱ्यांचे हम्म. आणि गाडीवर बसून मी घरात येऊ गेलो, त्याचं गेटवर धरलं. म्हटलं काय इलाज ते केलास काय? नाही बघले 2 लाईनी. कोणच्या बघला? त्यांनी कॉल केल्याने की मी केलं. बरोबर. तुम्ही कॉल येऊन तुमच्याकडे बघू आले. नाही बघू. नाही बघू. नाही बघणार. कोण होतं? काय? मनोमडकं आणि माका सांगता जाऊन लागतोस कमीकडे म्हटलं जातलं या भाषा सांगितलेलं आहे. हा. जातलेच म्हणून बघूया सांगितलं. ते का आता या पत्र काढतो आम्ही. आणि म्हणून जातं तिथं बघू. येतच नाही. पहिला तरी मी हय यायचा ग्रामपंचायत होती तेव्हा. आज पाणी नाही इला ना की उद्या मी हय यायचा. हय माका बघल्या हे पण वाचायचे. हे बघ, असतात बघ. वर पळायचे. साखरी नेता म्हणून सांगा. माझा एकच म्हणणं आहे, आज पाणीला नाही ना पत्र आजच्या काढून पैसे पण ठेवा. करायचे. नुसती उद्या कारवाई येईल ना उद्या काय करायचं? असं ठेवू नको कामा. साहेबांना पण सांगितलं घेऊन दाखवला. तुम्ही ते एक तर नाही आमच्या सोडा, जीवावर आणि आयुक्त आहे, पैसे भरलेले आमच्या जीवावर ते हे करतात. पगार मिळतात डोंगरी नाही का? भाग आहे. आणि साहेबांना अशा एक सस्ते, पद्धतीने हे चाललं, करून एक जायचं, महिना तुम्ही पत्र कामात ठेवा, काढायचं. 15 दिवस काम करायचं, महिन्याचं पगार देतालच का? देणार तुम्ही? नाही ना? ते कटच करतालच ना, मग त्याचे पण आमचे पण कट करायचे पाणी. प्रेशरचं पण आम्ही लोकांची धुणी भांडी करणार, परत आमचं पाणी वाया म्हणून महिन्याचे बिल भरणार. समजलं तुम्हाला? मी आणि काय येतं किती? संशू आहे. महिन्यातून 11 घेतो. काय दिला नाही म्हणजे 10 दिवस पाणी दिलं. नाही का? जरा कमी दाबा. हा, हे बघ, किल्ल्याचा हा जो विषय आहे ना, हा डोंगरी भाग असल्यामुळे त्यांना वरच्यांना पाणी मिळत नाही, नाही. नाही. जे डोंगरी खालची उंच लोक आहेत भाग ना, आहे. हा. आणि तिथे खालची पाण्यासाठी म्हणजे दुसरं काहीच होत रस्त्या नाहीये. जवळची तर त्यांकाच तिथे मिळतं. बोरवेल असेल, विहीर असेल तर तिथे खारं पाणी निघतं. त्यामुळे त्यांना दुसरं नाही, नाही, पर्याय कशाचा पर्याय पर्याय. नाहीये. आम्हाला फक्त नळाचाच पर्याय आहे. खारा पाणी तरी जोडा वॉल करूया. खालच्या बाजूला एक वॉल तिथे एक मशीन बसवूया. सगळ्यात उंचावर आहे हो, ती कमी नाही. हायस्ट पॉइंट आहे तो. मग तिथल्या लोकांची खूप मोठी मागणी काय आहे. होतं, जर रेग्युलर तिकडचे लोक लोक जर आहे. आले ना तर खूप मोठा रेग्युलर सुद्धा हंगामा पाणी होतो. आलं एक आलं ना की बरोबर होतं. आता काय होतं 4 जण पाणी आणलंय. पाणी पुरवठा. 4 जण काम पाणी चालू आणलंय. असल्यामुळे. म्हणून तो त्यामुळे प्रॉब्लेम. आम्हाला पर्यायच नाहीये. खारं पाणी आहे सगळ्यात. 15 तारीख पासून रेग्युलर चालू करूया. आता हे काम चालू आहे आम्ही- आपल्या सगळ्यांसाठी चालू आहे. रेग्युलर झालं आम्ही ना, गेली कोण 5 सुद्धा वर्ष काय बोललं आम्ही नाही. जेवढ्या आमच्या ह्यानी होईल तेवढा आम्ही लाईन करतो, प्रयत्न व्यवस्थित द्या करतो. बघून. करूया. सगळे आम्ही मॅडमला पण फोन लावलेला तो धीरज मॅडमला आम्ही फोन लावला. आमच्याकडे पाणी नाही भेटत. आमच्याकडे सगळे खाऱ्या विहिरी आहेत. आम्हाला फक्त नळाचा पर्याय आहे. हे सगळे जण विकत पाणी घेत आहेत. बिला फक्त 200 रुपये काय असतील ते 2 दिवस येऊ दे, महिन्यात 1 दिवस येऊ दे, सगळं पर्याय एक पैसे सगळ्यांना सेमच आहे. नाहीतर बिलं घेऊ नका तुम्ही बिलं घेऊ त्यांच्याकडनं. नका नंतर. विषय आहे ना पाणी पुरवठा समितीमध्ये घ्या की नेमकी त्याच्यावर काय सोल्युशन काढतो. त्या दिवशी मॅडमने नाही घेतलेलं का? मॅडमला आम्ही सांगितलेलं. सांगितलं होतं परवाच्या मीटिंगला घेतला असेल हा विषय. मग महिन्यातून 15 दिवस पाणी येतं ना, मग 15 चे पोतच बिल घ्यायचा. 15 दिवसात सोडून द्यायचे. या पण सांगतो 15 दिवस पाणी सोडते महिन्याचं बिल घ्यायचं. भरणार काय होती बात बघितच राहा. आम्ही काय झाड नाही लावला पैशाचा. ग्रामस्थ लोक भरूचच अजून नाही. भरपूर चवताळलेली आहेत. ठीक आहे त्या ह्याच्यात घ्या समितीत आणि त्याच्यामध्ये मोठ्याने बोलल्यानंतर मॅडमना त्रास हो, होतो. काम जर करणारा सगळ्या माणूस ग्रामस्थ आहे, लोक काम आले, करणारा तर तो इकडे बिल काय पावती होईल? ते आम्ही कसं म्हणतो ना ते. बिल भरतात. पाणी आता मे महिन्यात पाणी कमी येतं. अरे पण सोडतात तर त्याला एवढं
कधी कधी नवीन सोडा टाकीत ना. पाणी सोडत होता हा, 4 दिवसांनी नवीन टाकीत पाणी सोडत होता बरोबर ना? मॅडम नवीन टाकीत पाणी सोडत होता हा वेळवाटच्या नवीन टाकीत पाणी जे सोडायला लागले ते कधीपासून चालू करणार आहे ती लाईन? टाकीत पाणी पडण्याचे पाणी पडून सुरुवात झाली असा डिस्ट्रीब्युशनला ती लाईन जोडूची असा त्याचं सामान आमच्याकडे इतके सध्या नाही. पाण्याची टाकी धुतली गेली आहे का आधी? आता पहिली आम्ही ती भरून ठेवली होती कडे जाऊन एवढं भरून ठेवली होती का पाणी आम्ही टाकून पाणी वॉशआउट केला आता टाकी एमटी आहे ना आता एमटी ज्यावेळी पाणी आणि सोडत असं एक- तेव्हा आधी आदल्या 2 दिवस पवन आम्ही चक्कीवर पण धुवून आहे. घेणार पाणी एकदमदा पाणी सोडणार परत एक करणार आणि धुणार आणि मग आणि पाणी दोनच सोड पाणी. धुतल्याशिवाय पाणी सोडणार नाही दुसऱ्याचे पाणी सोडू शकत पवनच्या खिडच्या तिकडे पण एक टाकी बसूची होती प्रत्येकापासून 1,000 रुपये घेतला टाकी बसवलाच नाही तिला पैसे काय जनतेचे ती 2 वेळा हा? दिली, 2 वेळा बघा ह्यो प्रश्न जो आम्ही अजून मग तरी आम्ही घबरावता तरी घबरावता हा? टाकी नाही बसवलेली त्यांच्यापासून पैसे घेतले प्रत्येक कनिष्ठापासून 1,000 रुपये आम्ही भरला देतो गप मॅडम, राहू दे. त्याचं उत्तर द्या तुम्ही. तेव्हा ग्रामपंचायत होती ग्रामपंचायती नगरपंचायती एकदा फक्त नावात फरक झालो बाकी तर आता विषय तेच आहे फक्त ते असं. तेव्हा तुमचं काही दिल्याने होतं का बनवणार असा सांगितलं नाही आश्वासन दिले बसवता तुमच्याकडे टाकी बसव या कोण देता टाकी बसवता 1,000 रुपये भरा. भरले आम्ही 1,000 रुपये हा? पावते आहेत का तुमच्याकडे? मग आता तुमचा बसून तर मग त्याचे पैसे द्यावा ना आमचे आता इलेक्शन दिला का रातभर फिरत हो राहू तो उमऱ्यावरती माती आता धरत 500 रुपये घेऊन फिरत राहू ना मग तो एक आता माझे पोरं द्यायचे ना असं. लोकांचे प्रश्न कधी सोडवणार चला आमचं पोस्ट ठेवा आता आणि याच्या पुढे या आता प्रश्न सगळे सुटले या पाहिजे सगळ्या आम्हाला करूनच्या सगळ्याचे अगोदर लेखी ना हवे साहेब, नियोजन महत्त्वाचं आम्हाला असतं. सगळ्याचे लेखी हवे लेखी म्हणजे पावसाच्या आणि अगोदर ती पावसाच्या कामं अगोदर ही होईल कामं झालेली पाहिजे आता गटार लाईनीचं काम आहे आमच्या भाषेत बोलतो पुढच्या मंगळवारपर्यंत सीओ मॅडम भेटतील आम्हाला पुढच्या मंगळवार आणि गुरुवार मंगळवार दोन नाही तर आम्ही दिवस. सगळ्यांना स्पेशल वेळ पाहिजे आम्हाला सगळे स्पेशल वेळ पाहिजे आम्हाला पहिलाच सांगतोय सगळे मनसे उतरवून येते पाण्याचा प्रश्न लोकांचा प्रश्न तर ह्या आमच्याकडे आंदोलन व्हायला वेळ सगळ्या- लागणार नाही याचा तुम्ही अंदाज लावा फक्त की आंदोलन व्हायला वेळ लागणार नाही वेळ लागणार आम्ही नाही. याच्यामध्ये तसं नोट दिलेली आहे कळवतो तुम्हाला मॅडम जर आम्हाला 8 मंगळवारी आम्हाला पुढच्या वेळ भेटेल एवढं बघा ते. तर आम्ही आंदोलनाला उतरणार आणि याचा मॅडम परिणाम आल्या ना तुम्हाला वेळ देऊन सांगतो या वेळेत या.